जय जय लघुवीर गणाधीश जो ईश सर्वा गुणान्सा मूारम्भ आरम्भतो निर्गुणासा नमू शारदा मूल चत्वार वाचा गमोपन्थ आनन्तया राघवासा मना सज्जना भक्तिपन्थे तरी तर्हि श्रीहरिपाविजेतो स्वभावे जनि निन्द्यते सर्वसोडूनि दावे जनी वन्द्यते सर्व भावे करावे प्रभाते मनी उढे वैखरी राम आधि वदावा सदाचारहा थोर सडुनयतो जनिो चितो मानवी धन्य होतो मना वासना दुष्टकामा कामा रे मना सर्वथा बुद्धि न को रे मना सर्वथा सोडू न कोहो मना अंतरी सार विचार राहो मना पाप संकल्प नि द्यावा मना सत्य संकल्प जीवि धरावा मना कल्पनाते नको विषया विकारे घडे हो जनी सर्वचीची नको रे मना क्रोधः खेदकारी न को रे मना विकारी न को रे मना लोभहा अङ्गिकारु न को रे मना मत्सरु भारु मना श्रेष्ठ धारिष्ठ जीवी धरावे मना बोलने नीच सोशीत जावे स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे मना सर्वलोपासिरे नीव वावे देहे त्यागिता मागे उरावी मना सज्जना हे चि मना चन्दनासे परित्वा झिजावे जिजावे परि अन्तरि सज्जनानी वावे नकोरे मना द्रव्यते पूढिलांसे अति स्वार्थ बुद्धिने रे पाप सासे घे भोगणे पापते कर्मखोटे नहोता मना सारिखे दुख मोठे सदा सर्वदा प्रीतिरामी स्वये सांडी जीवी करावी देहे दुख हे सुख मानितदा विवेके सदा सत्स्वरूपी भरावे जनी सर्वसुखी असा आहे। विचारे मना तु शोधु निहे मना त्वा रे पूर्व संचित केले तया सारिखे भोगणे प्राप्त जाने मना मानसी दुःख आणू न कोरे मना सर्वथा शोक चिंता न कोरे विवेके देहे बुद्धि सोडू सोडूनि विदेही पणे मुक्ति भोगीत जावी मनासांग परावणा काय धाले अकस्मात ते राज्य सर्वै बुडाले, मनोनी कुडी वासनासांडी वेगी मळे लागला काळ हा पाठी लागी जिवा कर्म योगे जनी जनि जन्मधारा परिशेव कालमुखी निमाला महाथोरते मृत्युपन्थे किती एकते जन्मले मेले मनापाहता सत्य हे मृत जिता बोलति सर्व हि जीवमि चिरञ्जीव हे सर्वहि मानिताति अकस्मात् साण्डूनिया सर्वजाति मरे एकत्या सा तुजा वाहे अकस्मात तो हि पुढे जात आरेणा जनी लोभरे क्षोभत्याते मनोनी जनी मागुता जन्म घेते मनी मानव गर्थ वहाते अकस्मात हो हो उनी जाते घडे भोगणे सर्व हि कर्मयोगे मती मन्दते खेदमानी वियोगे मना राघवे वीण आशानकोरे मनामानवाचि नको कीर्ति तूरे जया वर्णिति वेदशास्त्रे पुराणे दया वर्णिता सर्व हि श्लाघ्यवाणी मना सर्वथा सत्यसोडू न कोरे मना सर्वथा मिथ्यमाण्डू न कोरे मना सत्यते सत्यवाचे वदावे। मना मिथ्यते मिथ्य सोडू निवे बहुहिम्पुटी होयि माय नको रे मना यातना ते चिमोठि निरोधे पते कोण्डिले गर्भवासि अधो मूखरे दुख त्याना वासना चीर् धारा मना कामना साण्डिरे द्रव्यदारा दारा मना यातना थोर हे गर्भवासि मना सज्जना भेट मना सज्जना हीतमासे करावे रघुनायका दृढचित्ते धरावे महाराजतो स्वामी वायुसुतासा जना उद्धरी नाथ लोकत्रयाता न बोले मना राघवे वीण काहि जनी वाउगे बोलता सुख नडिने घडी काल आयुष नेतो देहांती तुला सोडू पहातो रघुनाय का वीण वायासिणावे जना सारिखे व्यर्थकावो सणावे सदा सर्वदा नाम वाचे वसोदे अहंता मनी पापिणि ते न सोदे मना वीट न को पुढे मागुता राम जोडे कैता सुखाची घडी लोटता सुख आहे पुढे सर्व जाय लकाहीन राहे देहे रक्षणा कारणे यत्न केला परी सेवटी काळघेऊनी गे गेला करी रे मना भ त्या राघवाची पुढे अंतरी सोडी चिंता भवाची भवाचा भय काय भीतीस नंडी धरी रे मना धीरधाताती सांडी रघुनायका सारि खास स्वामी श्री नुपेक्षी कदा पोपल्या दण्डधारी दिनानाथः रामको दण्डधारी पुढे देखता कालपोटी थरारि जनावाक्यनेमस्त हे सत्यमानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी राघवाते सदा ब्रीदगादे बले भक्तशिरी काम्बिवाजे पुरीवाहिरी सर्वेणे विमानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी समर्था समर्थाचिया सेवका वक्रपाहे सर्वभूमण्डली जयाची लीला वर्णिती लोकतीनी, नुपेक्षी कदा रामदाभिमानी महासंकटी सोडिले देवजेणे प्रतापे बळे आगळा सर्वगुणे जया स्मरे शैलजाशूलपाणि नुपेक्षी कदा रामदासाभिमानी अहल्या शिला राघवे मुक्तकेली पदी लागता दिव्यो निगेणी जया वर्णिता ीणलि वेदवाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी वसे मे रुमान्दार हे सृष्टि लीला शशि सूर्यताराङ्गणे मेघमाला चिरञ्जीव केले जनी दास दोनी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी उपेक्षा कदा रामरूपी असेना जीवा मानवा निश्चयोतो वसेना भारवाहेन बोले पुराणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी